नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आपल्या कारवारची शिवजयंती उत्सवाची माहिती. कारवारची शिवजयंती श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तान काल 19 फेब्रुवारी 2022 कारवारात वेगवेगळ्या भागात शिवप्रेमीन उत्साहात शिवाजी जयंती साजरी केली. तितूत कारवार माजाळीच्या शिवप्रतिष्ठान माजाळीच्या या संस्थेन भांडीशिट्टा हिंगा अश्वरूढ शिवाजी पुतळ्याकडेन खास कोल्हापूरच्यान हाडिल्ल्या संघर्ष झांज पथकाच्या तालात आणि भगव्या झेंड्याच्या शिवाजी महाराज मावळे अशा वेशभूषेत मिरवणुकीत शिवप्रेमीन भाग घेऊन शिवजयंती साजरी केली. खास आमंत्रित पाहुणे श्री विनायक काशीनाथ नाईक उद्योजक पुणे हेमी शिवजयंती निमित्तान शिवाजी मूर्तीक दुधाभिषेक करून आणि पूजा करून या कार्यक्रमा उद्देशून उलयले. तसेच माजाळी छत्रपती शिवाजील्या शूरवीरतेचे पोवाडे आणि जय शिवाजी जय भवानी अशा जयघोषात हिंदू धर्म संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हेंचेर आशिल्लो अभिमान प्रकट केलो. हे विशेष. आमगेल माझाचे आराध्य दैवत रामनाथ आणि ते कुशीत घेईल तसले छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिवसानिमित्त तसेच तेंगेले एक अति भव्य मूर्तीचे अनावरण ह्या संदर्भात तुम्ही घेवच्याक तुम्ही लोकांना आणि आयोजकांक एक संधी दिल बद्दल तुमगेल सगळ्यांना हांव आभारी आसा. शिवाजी महाराज एक मोठी व्यक्तीनी अतिशय मोठी आणि एक ते देवता तुल्य जन्म घेतील असं ते मी आमगेले पुराणात म्हणिल्लें आसा गीतेत की परित्राणाय च साधूनां विनाशाय च दुष्कृतां स्वयं भवामी युगे युगे. श्रीकृष्ण म्हणतात की ज्यांना धर्म प्रॉब्लेम उरतलो की बाकीचे प्रॉब्लेम उरते की आपण परत ह्या जगात जन्म घेतलो. तसेच हे शिवाजी महाराजांचा जन्म असा आमगेले हिंदू धर्माच्या रक्षणासाठी जाल्ले असा. शिवाजी महाराजाले तेंगेले दोन मेन तत्व आशिल्ले की एक धर्मरक्षण आणि दुसरो नारी सन्मान. ह्या दोन हेजेचेर तेमी भरपूर हे केल्ले आसा आणि त्या निमित्त तेमी हो जो आमगेलो धर्म एक असली परिस्थितीच्यान वत आशिल्लो तेन्ना तेमी तो रक्षण करणं आम्ही आज ह्या जगात किंवा हिंदुस्थानात हिंदू म्हणून वावरू शकले नाला. ह्या जगात शिवाजी महाराजाला तर जन्मदान आशिल्लो कोणूय हिंदू म्हणून उरनाशिल्लो. आम्ही थोडक्यात विनायक काशीनाथ नाईक यांच्यासाठी आज खरे गर्वाचो आणि अभिमानाचा दिवस. आज तेमगेल पूर्वजाक तेमगेल आवय बापाक धन्यवाद दिवं हरकत ना. त्या व्यक्तीला आज हिंगा छत्रपती मुखार स्वागत जातो असा. जोरदार ताळीमान डॉक्टर विनायक काशीनाथ सावंत स्वागत करते.
स्वतः सिंहाचे बसून घेऊन इथली वडली छत्रपती अशोक मूर्ती स्थापन करून सोबत सोबत माननीय संतोष भाऊ सावंत यांना सत्कार देतो सा माता धन्य मित्र गण जीवन दाता हिंदू साम्राज्य शुभंकर की साम्राज्य शुभंकर की हर हर महादेव आरती हिंदू साम्राज्य शुभंकर की जय भवानी जय शिवाजी जय भगवा ध्वज की हर हर महादेव आरती हिंदू साम्राज्य शुभंकर की
कारवार चित्ताकुला शिवाजी चौकावयल्यान चित्ताकुला शिवप्रेमीन चित्ताकुला शिवाजी चौक ते शिवाजी किल्लो दुर्गादेवी देवस्थानाकडे पर्यंत मिरवणूक काढून शिवजयंती उत्साहात साजरी केली। शिवजयंती निमित्तान शिवप्रेमीन वाद्याच्या तालार भगव्या झेंड्याचे प्रदर्शन करत मावळ्याचे वेश परिधान करून शिवजयंती उत्साहात साजरी केली। या वेळार शिवाजी कॉलेजाच्या आवारात चित्ताकुला ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि इतर सदस्य हजर राहून या कार्यक्रमाक शोभाडली। शिवाजी महाराज एक ग्रेट किंग तसोच एक ग्रेट वॉरियर असलो, तो इतलो शूर असलो की जेन्ना तो कितें ठाण एक डिसिजन घेतालो की करूं जावं तो करूंच दाखयतालो आनी आपल्या हिंदू धर्माक एकदम श्रेष्ठ असलो तेजेन आमगेलो धर्म प्रत्येक कडेन सगळे जाण पावपुली सांबाळचे आसतात आनी सांबाळूंकूच जाय। धर्म म्हणल्यार सगळे आपापलें म्हत्वाचें उरता, जाल्यार शिवाजी महाराजान बाकी धर्माक बी भेदभाव केला। जेन्ना आपल्या राज्यात कोणी बी धर्माचे लोक येताले तेन्ना सगळ्यांक तेणी न्याय बराबर दिला। तो स्थिती आमी सांबाळूं जाय म्हूण हांव सगळ्यांक विनंती करता।